Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. पैसे या वर्षात सुद्धा आम्ही पहिलीच बजेटात 10 कोटी नियोजन करून 80% सगळ्यांनी पैसे आम्ही ऑलरेडी दिले असतात आणि ऊस उत्पादन करणाऱ्या तुम्ही त्यांच्यावर 4% केला आहे. ह्याच्यात पहिलीच जर हिस्ट्री काढली झाला सुद्धा ज्यांना मायनिंग बूम असताना सगळे असताना सुद्धा फायदेशीर कंडिशन बरे असताना सुद्धा ऊसात इतके फास्ट पैसे करणार मिळले ना तसंच इन्स्टॉलमेंटाने लेट मिळत आम्ही पैसे टायमात देण्याचा प्रयत्न केला असा थोडेसे त्यांच्या विरोधात कन्फ्युजन आलं दोन गुरुवार भीतर 1-3,000 सशीचे 1-3,000 असे दोन कन्फ्युजनच्या त्यांच्यामध्ये चालू आहे. तरी देखून ते जे किती हा टाइम टू टाइम मिटिंग घेऊन ते शॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न केला असं अजून जर किती असं त्या घेऊन बसून आम्ही ते सॉल्व्ह नवी शेतकऱ्यातलं त्या शेतकऱ्यांना उजून मिळत नाही वेळेला मग थोड्याच्या स्टँडिंग क्रॉप कोणाची हे झालं ना हार्वेस्ट झालं ना असेसमेंट झालं ना त्यात त्यांचं प्रोसिजर असेसमेंट कितलो आसा कितलो उरला ऊस त्याचो रिपोर्ट येयली उपरांत तो ॲडमिनिस्ट्रेशन आमकां धाडटा आनी मागीर डायरेक्ट ऑफ एग्रीकल्चर इश्यू करता ऊस उत्पादन करणारे लोक जे आसा तांकां कसली हानी जावपाक जायना कसलो त्रास जावपाक जायना ते एक फॉर्मुला केला ते फॉर्मुला प्रमाणे आमकां किती ऑब्जेक्ट कशें आमी दितले त्या फॉर्मुला most of the levels are on top. So my advice to keep some strictness, Mr. Shergaonkar. See that some protection is given here. See that this place is maintained as a sacred place. Sacred, why I'm saying? Because nowadays it's become a fashion for us to cut the trees, to do construction. It's not that it's not necessary. It is necessary. But when we are cutting a tree, we are planting another 100 trees. So that is important. Our Honorable Town Planning Minister insists whenever कोणाक बाबा घर बांधून जाय bungalow बांधून जाय road बांधून जाय of houses, he will first put condition बाबा how many trees are you cutting.